आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। बांदा चेकपोस्टवरून सावंतवाडी मार्गे दारू वाहतूक होते। LCP खात्यातील राठोड आणि डिसोजा हे जिल्ह्यातील डिस्ट्रीब्युशनचं त्यांचे हप्ते जमा करण्याचे काम 2 अधिकारी करतात। राठोड एसपींच्या अत्यंत जवळचा आणि लाडका अधिकारी असल्याचा टोला आमदार निलेश राणेंनी लगावला आहे। पाहूयात। LCB मध्ये बांदा चेकपोस्ट वरून सावंतवाडी मार्गे ही दारू वाहतूक होते। आता LCB खात्याचे मला कोणाचंही कॅरेक्टर ॲसेसिनेशन करायचं नाही आहे। मी तुम्हाला नावाचे 2 अक्षरं देणार, पुढचा शोध तुम्ही लावायचा। LCB मध्ये हा अधिकारी कोण किंवा शेवटचं नाव देतो। LCB मध्ये एक राठोड आहेत आणि एक डिसोजा आहेत। जिल्ह्यामध्ये जेवढी दारू इकडे तिकडे जी काय फिरवली जाते, पसरवली जाते, डिस्ट्रीब्युशन होतं, त्याचे हप्ते जमा करायचं काम ह्या LCBच्या 2 अधिकाऱ्यांकडे आहेत। प्रामुख्याने राठोड हा SP साहेबांच्या अतिशय जवळचा आणि लाडका अधिकारी। आता DYSP ऑफिस 2 वेगळे सेपरेट केलेले आहेत, सावंतवाडी डिव्हिजन आणि कणकवली डिव्हिजन। सावंतवाडी डिव्हिजनमध्ये फोंडकर नावाच्या एका अधिकाऱ्याकडे जबाबदारी आहे जुगार, मटका, दारू वाहतूक याचं कलेक्शन करणार। DYSP ऑफिस कणकवली, कारण का 2 वेगळे डिव्हिजन केलेत। साळवी नावाचे अधिकारी आहेत जे जुगार, मटका, वाळू, आपलं दारू वाहतूक, वाळू वगैरे सगळे जे काय कलेक्शन करण्याची जी काय जबाबदारी आहे या 2 डिव्हिजनमध्ये ती वाटली गेलेली आहे। मग एक जामदार नावाचे अधिकारी आहेत ज्यांना मालवण आणि तो पट्टा दिलेला आहे। चव्हाण नावाचे आहेत ज्यांना मालवण आणि कुडाचा एक पट्टा दिलेला आहे।